सांगलीच्या कासेगाव येथे 2 महिन्यांपूर्वी शिवीगाळ केल्याच्या रागातून झालेल्या खुनाचा अखेर लागला छडा, एकास अटक करण्यात आली. सांगलीच्या कासेगाव येथे 2 महिन्यापूर्वी डोक्यात दगड घालून खून करण्यात आलेल्या निर्गुण खुनाचा पोलिसांनी अखेर छडा लावलाय. हनुमान पाटील या संस्थेचा अटक करण्यात आलेल्या व्यक्तीचं नाव आहे मृत मज्जिद आकार यांच्याकडून शिवीगाळ करण्यात आल्याने खून करण्यात आल्याचं उघडकीस आलेलं आहे. 2 महिन्यापूर्वी 21 जुलै 2022 रोजी वाळवा तालुक्यातील कासेगाव येथे मज्जिद अत्तार वयवर्ष 60 या व्यक्तीचा डोक्यात दगड घालून खून करण्यात आला होता. या खुण्याचा तब्बल 2 महिन्यानंतर छडा लावण्यात सांगली पोलिसांना यश आलंय. या प्रकरणी हनुमंत पाटील वयवर्ष 40 या व्यक्तीस अटक करण्यात आल्याची माहिती पोलीस अधीक्षक दीक्षित गेडाम यांनी दिली आहे. हनुमंत पाटील व मृत मज्जिद अत्तार हे दोघे ओळखीचे असून मयत मज्जिद अत्तार यांनी हनुमंत पाटील यांना दारूच्या नशेत शिवीगाळ केली. त्याचा जाब विचारल्यानंतर अत्तार यांनी पुन्हा शिवीगाळ केल्याच्या रागातून हनुमंत पाटील यांनी अत्तार यांच्या डोक्यात दगड घालून खून केल्याचं समोर आलंय, अशी माहिती पोलीस अधीक्षक दीक्षित गेडाम यांनी दिली. कासेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 21 जुलैला एक मर्डरची घटना घडली होती. त्याच्यामध्ये एक 60 वर्षाचा इसम याची डेडबॉडी सापडली होती. या गुन्ह्यामध्ये कुठलाही क्लू नव्हता, कुठलाही आयविटनेस नव्हता, स्पॉटवरनं कुठली रिकव्हरी झाली नव्हती. हा गुन्हा डिटेक्ट करण्यासाठी पोलीस स्टेशनची टीम, पोलीस स्टेशनचं डिटेक्शनचं पथक आणि LCPची टीम यांना डिप्यूट करण्यात आलं होतं. जे एव्हिडन्सेस सायंटिफिक आम्हाला जे काही आम्ही क्लूज मिळाले त्याच्यावरनं आम्ही काही आरोपींना झिरो इन केलं होतं. त्या आरोपींचे सतत चौकशा, त्या संशयितांच्या सतत चौकशा सुरू होत्या आणि या आरोपीकडे विचारपूस केल्यानंतर या आरोपीकडे सर्वात जास्त कॉन्ट्रडिक्शन्स होत्या. तर या आरोपीवर आम्ही जास्त कॉन्सन्ट्रेट केलं आणि या आरोपीने नंतर गुन्हा केल्याची कबुलीसुद्धा दिलेली आहे. त्या अनुषंगाने आरोपीला आज आम्ही अटक केलेला आहे. त्याला आम्ही माननीय न्यायालयासमोर आज हजर करणार आहोत. ही कारवाई PI LCP आणि त्यांची टीम, तसेच API कासेगाव आणि त्यांच्या टीमनी केलेली आहे आणि हा गुन्हा डिटेक्ट करण्यात आलेला आहे. ब्युरो रिपोर्ट SBN मराठी.